एक तुम्हाला वाईट बातमी पण देते, सकाळी सकाळी जायचं नाही. बागुट आहे हा, जंगली आहे ना आपला, त्याला पकडायला मागे घेतला बोल, साप बघ, नको नको बोलतो नको. कॅमेरा आहे ना, कॅमेरा समोर लाजणार, जास्त असं बोलणार नाही. सकाळची वेळ म्हणजे आज आमची सकाळ की नाही खूप लवकर झाली. 4:30 पावणे 5च्या दरम्यान आज डोळे उघडले. बराच वेळ घरामध्ये बसून होतो आणि जसं उजाडायला लागलं तसेच मग बाहेर येऊन मग घरच्या कामाला ना सुरुवात केली. इथे आलो ना, बघायची घ्यायची बरोबर इथे घेतली ना, सामान पण जेव्हा राहणार झाडाला म्हणजे त्रास अशी ठेवायची. इकडनं अशी आग पेटणार इकडे, तिला आपण झाडं इकडे आहेत, या आहेत ना, हे यात थोडं फुलं येतात म्हणून नंतर हे कापायचे, वर जाणार झाड, हे झाड असं थोडं ठेवायचं, हे कटिंग करून टाकायचं. आता फुलं यायला लागली म्हणून ती थंडीत फुलं आणणार म्हणून ते ठेवले, नंतर कापले असतील म्हणजे आता उचलून मग इथेच पेटवा. हे बघ चिकाळ इकडे, शेरू चिकाळ आहे बघा. सकाळी सकाळी आहे ना काहीतरी खायला आलेत, लिपत आहेत मिरचीच्या इथे. थंडी खूप आहे, थंडी चालू झाली बाबा, खूप खूप थंड वाटतंय. शेरू इथे, शेरू माग्या, बाहेर गार आहे, दोघं जण येणारच नाही, खूप गार वाटतंय बाहेर. पक्षी आले सकाळीच. हा हा, स्वेटर घालायला हवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बघा, बोलायला पण होत नाही आहे, शब्द तोंडात अडकतात कारण थंडीमुळे. खूप अशी थंडी पडलेली आहे. स्वेटर नाही घातलं कारण ते बॅगेतून काढलेले नाहीत, पण स्वेटर आता काढावे लागणार आहेत. आणि आता इथे सकाळी सकाळी बघा, या पुढच्या इथे दारामध्ये बसलो आहे आपण. चूल कुठे पेटवायची ह्याचं नियोजन चालू आहे. म्हणजे अगोदर ना त्या मागच्या साईडला पेटवली होती, मी ठेवली होती तिथे, पण जरा लांब पडतं आणि थोडंसं अडचण होते. म्हणजे आता काय बनवायचं झालं चुलीवरती तर ते बनवू शकत नाही, त्याच्यामुळे जागा ना थोडीशी चेंज केलेली आहे. हे बघा ह्या साईडला ते बघा पेटवत आहेत. हे आपलं झाड आहे ना पारिजातकाचं, त्याच्याजवळ अशी चूल मांडली. म्हणजे हे कसं जरा सोयीने पडेल, म्हणजे हे आपल्या पुढच्या दारातनं आपण काही पण वस्तू वगैरे घेऊन येऊ शकतो पटकन, काय एखादी रेसिपी बनवायची झाली तर म्हणजे इझी जाईल असं म्हणून मग इथे आता पेटवले. हे टेम्पररी आहे, कायमचं नाही आहे, थोड्या दिवसासाठी. आणि शेकोटी पण म्हणजे आपलं बसायला झालं, आता गार पडतं म्हणजे चुलीची गरज लागणार, त्याच्यामुळे इथे बसायला पण सोयीचं. हा कट्टा आहे ना इथे पुढच्या साईडला बघा, कट्टा केलेला आहे. मॅसेज बघा सारखं काय चालू झालं सकाळीच, 1 मिनिट झाली बंद करते. त्यामुळे हे आता इथे मांडलेले आहे. नंतर बघू मग सावकाश आणि जागा आपण कायमची फिक्स जागा करूया नंतरला. पेटली चूल, पेटायला लागलेले आहेत, ढग यायला लागलेलं आहे. आज बनवायचं चुलीवरती काहीतरी बनवायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, आमच्याकडे की नाही पाहुणे आलेले आहेत. हे बघा, हे कुरालचे बाबा आहेत ना, म्हणजे येऊन कधी काल आले ना. हां, काल माझी सुट्टी होती बाई, परवा दिवशी थोडीशी तब्येत माझी ठीक नव्हती म्हणून मी काल काहीच म्हणजे यूट्यूबचं काही काम नाही केलं, आराम केला थोडं. शूटिंग वगैरे एडिटिंग करून फक्त येतं थोडंसं. आणि तो व्हिडिओ मला वाटतं तुमच्यापर्यंत काल पोचला व्हिडिओ तो. आता झोपलेच सर्वजण, तुम्हाला मी नंतरला दाखवते कोण आलेले आहेत ते. पण घर असं भरलेलं आहे आमच्याकडे. म्हणजे ही झाली चांगली बातमी. आता माझ्या लक्षात आलं, मी आता कॅमेरा बंद केलेला पण पुन्हा सुरुवात केलेलं आहे. एक तुम्हाला वाईट बातमी पण देते सकाळी सकाळी. म्हणजे खूप वाईट वाटली ही गोष्ट ऐकून. कालची घटना ही सकाळी 5ची. तर आपला रॉनी बघा होता ना, त्या रॉनीला भागुटणीनं पकडून नेलं. भागुट म्हणजे बिबट्या ना, बिबट्या. आणि पुन्हा आमच्या इथे आता बिबट्याची दहशत, कारण ते आमच्याकडे दुसरीकडे खालच्या साईडला एक आहेत ना वाडी आहे ना, तिथे पण आहे ना बैलावरती हल्ला केला बिबट्याने. आणि त्याचे फोटो वगैरे ना असे टाकलेले आहेत ग्रुपवरती, ते पण बघितलं आम्ही. आणि रॉनीचं इतकं वाईट वाटलं ना, मला ही गोष्ट माहिती नव्हती. काल रॉनीची म्हणजे जिथे राहतो ना त्या काकी काल ना संध्याकाळी आल्या आणि त्या सांगत होत्या की असं झालं म्हणून. इतकं मला खराब वाटलं ना. तुम्ही बघा रॉनीला ओळखत असाल, आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे. आणि भरपूर तो जेव्हा वाघ्या आणि शेरू नव्हते ना, तेव्हा वाघ्या शेरू काय इथे गावी आल्यापासून तो म्हणजे आमच्याशी जोडला गेला होता. आणि हे काल ऐकलं, मला इतकं
वाईट वाटलं ना ऐकून, खूप असं वाईट वाटलं. म्हणजे 2 दिवस झाले ना तो सारखा म्हणजे जेवण खाऊन त्यांनी टाकलं होतं. मला वाटतं कदाचित होतात ना मुक्या प्राण्यांना चाहूल लागते, त्याच्यामुळे त्याला असेल काहीतरी, थोडासा अंदाज त्याला आला असेल. आणि त्यानंतर ही घटना बघा झालेली आहे. म्हणजे मागे जॅक गेला आणि आता रॉनी, म्हणजे काही दिसला पण नाही तो, पण त्याच्या खाणाखुणा ना अशा त्यांच्या घराच्या इथं होत्या पडलेल्या वगैरे, असे ते नखं वगैरे ओरबाडले होते ना ते सर्व. खूप वाईट झालं ना हे. त्याच्यामुळे आता ना भाग्या आणि शेरू यांना आता आम्हाला ना अजिबात आता बाहेर आम्ही सोडणार नाही, म्हणजे असं पण सोडत नाहीत, पण आता रात्री पण कधी कधी बाथरूमसाठी वगैरे येतात ना बाहेर, त्यावेळेस पण आता असं बोलतात ना डोळ्यात तेल लावून लक्ष ठेवावं लागणार. आता माहिती काय झालं आहे, आता हा पावसाळा झाला ना, आता म्हणजे संपत आला आहे पावसाळा, गेलाच आहे आता, थंडी चालू झालेली आहे. हे जे रान आहे ना भरपूर असं वाढतं, गवत आता इतकं वाढलेलं आहे ना, म्हणजे माझ्यापेक्षा पण डबल असं गवत झालं आहे आपल्या हाईटपेक्षा वर. आणि अशा वेळेस ना जंगली प्राणी ना बाहेर पडतात. मागच्या वेळेस पण असंच झालं होतं ना आपल्या सगुणाला पकडलं तेव्हा. पाऊस संपला ना की ते जंगल कसं वाढ होते ना, आणि त्यानंतर मग हे असे जंगली प्राणी ना असे मग माणसं बाहेर पडतात ना पावसात. हां, त्याच्यामुळे सगळं होतं. मग त्यांना कसं लपायला वगैरे जागा मिळते. मागे पण तुम्हाला दाखवलं होतं ना इथं आपल्या आतमध्येच बघा ते गवत वगैरे सगळं पडलेलं, तेव्हा हे आपण जंगली प्राणी ना कोणतरी येऊनच गेला होता. हे असं आहे. पण आम्ही पण आता सावधगिरी म्हणजे बाळगायला पाहिजे. आता काकीचं अक्षयच्या आईशीचं शेत आहे ना, एक शेत गुरं आहे नाही, डुकरांनी त्याला खराब करून टाकलं. हां, पुरं शेत वाटलं टाकलं डुकरांनी. आता जंगली प्राण्यांचा सुळसुळाट आत्ता चालू होतो ह्या सीझनमध्ये भरपूर, कारण शेती वगैरे पण केलेली असते ना. मोर वगैरे पण असे दिसतात बघायला आपल्याला, पण बाकीच्या हिंस्त्र प्राणी होतात ना त्यांची पण आता सुरुवात झालेली आहे यायची. गेल्या वर्षीसारखंच सेम आता पुन्हा चालू होणार, त्याच्यामुळे थोडंसं सावध राहायचं आता. चला आता थोडंसं आटपून घेऊया. तुम्हाला मी चुलीची जागा दाखवते कशी ठेवलं आहे ती. हे बघा इथे ना चूल ही ठेवले टेम्पररी, आणि ही आपली पाण्याची जागा. आणि हा बघा हा असा कट्टा इथे केलेला आहे पुढे, त्याच्यामुळे पाणी घ्यायला पण बरं पडेल, जवळच्या जवळ आहे ना. आणि सकाळी सकाळी आपलं नेहमीचंच काम पाणी मारायचं चालू झालेलं आहे. सकाळ संध्याकाळ 2 वेळ मारतो ना पाणी. अजून किती दिवस मारावं लागेल? अजून अजून 2-4 दिवस तरी मारायला पाहिजे चांगलं. आणि हे बघा हे आपले रामश्याम दोघांना पण बांधलं. सकाळी सकाळी रानात जाऊन आलेले तर आता, म्हणजे आले जास्त वेळ नव्हतं गेलेले, 5-10 मिनटं गेले आणि लगेच आले ते. आता जास्त सोडायचं नाही मग बाहेर जायचं नाही, बाहेर वाघूट आलाय कळतंय. शेरू हे त्याला पाणी आवडतं शेरूला पियाला, पाणी आवडतं, आम्ही आणते. पाणी द्या, देतो, चल चल. आज ऊन मग डायरेक्ट ना बघा चुलीवर शेगडीवरती घेऊन आलेलं आहे. आवाज बघा आमच्याकडे. आणि एक वेटिंगला बसलेला आहे. वाघ्या बघा कसा वेटिंगला बसला, ऐकलं काय बघा. कधीपासून बसलेला आहे, त्याला वाज गेलाय लोण्याचा, त्याच्यामुळे तो वाट बघतोय की आई कधी देते ती. शेरूला बाहेर ठेवले बांधून. हे बघा हे लोणी काढलंय ते मला कळवायचंय. आणि लोण्याचं ताक जे असतं ते भाग्या आणि शेरू यांना भरपूर आवडतं. आवाज बघा आमच्याकडे आज किती येते, त्याच्यामुळे त्याला हवं हे ताक, म्हणून तो थांबलाय भाग्या. अगो भूक लागली बेटा, भूक लागली माझ्या सोन्याला. बाहेर नाही जायचं, बाहेर जायचं नाही, बागूट आहे हा, जंगली आहे ना आपला. हां ए जंगली, चला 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 चला, चला मला हात धुऊ दे मला, चला खायला देते. तर इथे बघा सुरुवात केलेली आहे नाश्ता बनवायला अगोदर. तर हे अगोदर आहे ना घी भरून घेतलं, झालं आता घी. गॅसाने बंद करते, म्हणजेच तूपा तवा ठेवला आहे, भाकऱ्या करायच्यात. तर पीठ बघा मळून झालेलं आहे. इथे नाश्त्यामध्ये भाजी आणि भाकरी, भाजी बाकी आहे करायची, आणि एकीकडे सगळ्यांच्या आंघोळ्या पण चालू आहेत. म्हटलं बसून तरी काय करायचं, त्याच्यामुळे म्हटलं चला सुरुवात करूया आपण. चालू आहे सगळं. तर आजचा जो नाश्ता आहे ना तो सर्वांच्या आवडीचा, म्हणजे नॉनव्हेज नाश्ता होता. आज नॉनव्हेजचाच वार होता, आणि घरी जे पाहुणे आलेत म्हणजे नातेवाईक जे आलेले आहेत त्यांना नॉनव्हेज भरपूर आवडतं. तर सुकी मच्छी आज करणार होती, त्याच्यामुळे मग तांदळाच्या भाकऱ्या मी करायला घेतल्या. एक 10-12 भाकऱ्या करून घेतल्या फटाफट. आणि नंतरला इथे सुके बोंबील बघा असतात ना, ते होते घरामध्ये, ते तव्यावरती भाजायला ठेवले.
म्हणजे भाजल्यानंतर काय होतं, बोंबलाचा बघा उग्र वास असतो ना, तो निघून जातो. आणि बोंबलाला साईडला बघा पंख वगैरे असतात सुक्या बोंबल्यांना, ते भाजल्यामुळे ना निघतात. भाजून झाल्यानंतर एका परातीमध्ये घेतल्याने अशा हाताने ना चुरून घ्यायचे. थंड झाल्यानंतर जर का तुम्ही गरम गरम घेता तर हात आपला भाजेल, त्याच्यामुळे थंड होऊन द्यायचे आणि मस्त अलगद अलगदने चुरून घ्यायचे. चुरल्यानंतर काय होतं, तो पंख वगैरे बघा असं ते भाजलेले ते सर्व ना निघतात. म्हणजे जो काही कचरा असतो ना तो सगळा साईडला होतो. आणि नंतर पाखडून तो कचरा फेकून द्यायचा. आणि हे जे बोंबील आहेत ना ते पाण्यामध्ये ना भिजत ठेवायचे. साधारण 5 ते 10 मिनटं तुम्ही भिजत घातलं तरी पण चालतं. आणि नंतरला भाजी करते वेळी 2-3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यातला उग्रपणा पण निघून जातो आणि जो काही कचरा वगैरे बघा असतो ना सुक्या मच्छीला तो पण सर्व निघून जातो. मग चला झटपट बोंबलाची भाजी ना आपण करून घेऊया. तेल गरम होतं आहे. साहित्य बघा, मिरची घेतलेली आहे हिरवी, कढीपत्ता, कांदा, ही सुकलेली कैरी म्हणजे उसरी आणि टोमॅटो. आणि हे बघा, हे आता बोंबील ना झालेत, त्याचा 5 मिनटं होऊन गेलेत भिजलेत. आणि आपले बेसिक मसाले, तिखट मसाला, हळद, हेच. तेल गरम झाले, मिरची आणि कढीपत्ता टाकते. तर हा कांदा, कांदा आता ना लाल होत आला आहे. आता हे टॅमॅटो, उसरी, कोथिंबीर ते सगळं टाकते. आता सगळे मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, मीठ टाकायचं. आता हळद टाकली आणि तिखट मसाला टाकला आहे मी. आणि आता टाकते मीठ. मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा चांगलं आता ना परतलं आहे आणि तेल पण चांगलं सुटून आलं आहे. आत्ता आपण हे बोंबील आणि बटाटे टाकूया. ते धुवून घेतलेत 2-3 पाण्याने. आता व्यवस्थित मिक्स करूया. आता एक 5 ते 7 मिनटामध्ये हे शिजून जाईल. पाणी टाकायचं त्यात थोडंसं. असं वर झाकण ठेवते आणि त्याच्यावर पाणी ठेवते, म्हणजे आपली भाजी ना शिजेल, चांगली करपणार नाही. थोडासा रस्सा पण ठेवायचा त्यात. आणि आपला नाश्ता इथे रेडी झालेला आहे. मला वाटतं 9-9:15च्या दरम्यान सर्व करून झालं होतं. आणि लगेच गरम गरम भाकरी आणि सुक्या बोंबलाची मस्त अशी रस्सीवाली भाजी मी वाढलं सर्वांना. आणि आज माहिती नाश्ता करायला कुठे बसलो होतो सर्वजण, बाहेर आपल्या पुढच्या अंगणामध्ये. तर एकीकडे मी किचनमध्ये नाश्ता करत होते ना, त्याच वेळेस कुणाल आणि कुणालचे बाबा आपलं जे रान वाढलेलं आहे ना घराभोवती ते सर्व साफ करत होते. ते करून झालं आणि मग त्यांना पण सांगितलं या सगळ्यांनी गरम गरम म्हटलं नाश्ता करा. आणि नाश्ता करून झाल्यानंतर सगळ्यांच्या गप्पा पण रंगल्या होत्या. काय ते बटाटा खाते नसते बोल, छान झालं ना. आणि फिरून पण आम्ही कुठून आलो माहितीये, आपल्या पाय नसतं काय, मजा आलेली कल्प्याची. कल्प्याने नेला धरणावरती. त्या धरणावर नेला, त्याला बोलू बघा मी पुढे आहे, आकाश होता आकाश, मी पुढे, आकाश पुढे होता, मी मध्ये मागे होतो, त्याला सांगितलं मध्ये चाल. बोलू साप बी बसतात, पाणी लक्ष नव्हतं झाला. असा जरा पुढे गेला, असा लगेच एवढा लांब लचक साप असा बघितला ना, त्याला पकडायला मागे घेतला. बोलू साप बघ, नको नको बोलतो नको. नंतर बघितला पाण्यात लांब लचक बघितला, बोलतो मी नाही बोलतो तुम्ही जा बोलतो. बोलतो चल रे पुढे फिरून या बोलतो निघाल चेंज करा. आम्ही अँगल कशाला चेंज करणार, वा रे वा. हा तुम्ही त्या साईडला जा. कुठे त्या साईडला त्याला ओळख करून द्या सर्वांना. काय बोला, सचिन अंकुश पवार माझा छोटा भाऊ. यांचे सख्खे भाऊ आहे यांचे. सांगा आता कुठनं आलात, मुंबईवरून आलात ना. कांदिवली. मुंबई कांदिवलीवरून आले. कॅमेरा आहे ना, कॅमेरासमोर लाजणार, जास्त असं बोलणार नाही. श्रद्धा कुठे गेली, आणि त्यांची भाची पण आलेली आहे. 1 मिनिट, म्हणजे भोप्याची बहीण ना, बघितलंय मागे मे महिन्यात आलेली मी. ही बाई आले. हे लोक काल सकाळी आलात ना तुम्ही लोक काल. म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे. काल जरा सुट्टी होती ना माझी, काल मी आराम केला होता, त्याच्यामुळे शूटिंग काय केलं नाही. आता आजपासून सुरुवात केली. तो पाईप तिकडचा लावला ना इकडचा. हा केळीचा घड आहे ना, कापतात आता ते हळूहळू हळूहळू. इथे एक साईडला ठेवा, खाली मिरचीची रोप आहेत, तिकडे ठेवा, ह्या साईडला ठेवा.
ती केळ कोयता लागेल ना आता, केळ तोडायला लागेल. तरी चांगली पानं असेल तर ठेवा, ऐकलं का, आपल्याला जेवायला वगैरे उपयोगी पडतील. सचिन कोयता केवढे ठेवायचं कसं पण असं इथं खाली ठेवा. कुणाल इकडे जरा, केळ तुटणार. ए कुणाल काकाला हात लाव. थांबा 1 मिनिट. कुणाल इथे, उभा ठेव. हा इथे इथे खाली उभा. हा इथे ठेव कोपऱ्यामध्ये. खाली उभा ठेव. खाली ठेव उगाच पडला तर उगाच हे नको. पिकले केळी बघा, म्हणजे त्याची पण काढली होती जवळजवळ डझनभर. पण आता ना काय होतं, ती पाखरं आहेत ना टोचा मारतात. तर बघा शेरू आत्ता रानातून फिरून आलेला आहे. त्यांना सकाळी जास्त काही सोडलं नव्हतं कारण बिबट्याची भीती मनामध्ये आमच्या राहिलेली आहे. पण 1-10 मिनटं खेळल्याने आले लगेच ते. आता लक्ष ठेवावं लागणार. तर आत्ता की नाही मला वाटतं 10-10:30 वाजले असतील. सकाळच्या नाश्त्यापर्यंत रुटीन झालेलं आहे आणि ह्याच्या पुढे हे सगळं बाकी आहे. बघा कपडे वगैरे पण धुवायचे. आता सगळं पुढचं आहे ना करायला घेते. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो आता मी इथेच थांबवते. घर आहे ना भरपूर असं भरलं आहे आमचं, आनंद घरामध्ये चांगलं वाटतं असं. म्हणजे अगोदर कसं एकटं वाटायचं ना आम्हाला, पण घरामध्ये 2 माणसं वाढलीत पण इतकं चांगलं वाटतंय ना, बरं वाटतंय. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. संध्याकाळी मला आज मार्केटमध्ये पण जायचं आहे. बघूया आता किती वाजता निघणार ते काय माहीत नाही. तर गेली तर थोडंफार शेअर करीन, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असा आता सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.